नमस्कार प्रेक्षकांनो, वेस्ट टेक ट्रेंडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, आता ज्याच्याकडे मालमत्तेचा ताबा आहे तोच खरा मालक ठरणार। तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया। तर संपत्तीच्या ताब्याशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिला आहे। या निर्णयानुसार ज्याच्याकडे एखाद्या मालमत्तेचा ताबा असेल तोच त्या मालमत्तेचा खरा मालक मानला जाणार आहे। हा निर्णय संपत्तीच्या मालकाशी संबंधित असून भाडेकरू आणि मालक यांच्यासाठी देखील महत्त्वाचा ठरणार आहे। सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे मालकी हक्क आणि भाडेकरूंच्या अधिकाराबाबत अनेक बाबी स्पष्ट झाल्या आहेत। चला तर मग या निर्णयाचा नेमका अर्थ काय व त्याचे परिणाम काय ते समजून घेऊया। तर मालकी हक्क आणि भाडेकरूंच्या अधिकाराबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण। आजकाल अनेक लोक आपल्या घरात किंवा मालमत्तेच्या भाड्याने देऊन उत्पन्न मिळवण्याचा विचार करतात। मात्र जर एखादे भाडेकरू दीर्घकाळ एका घरात राहत असेल तर तो त्या घरावर ताबा मिळवू शकतो। सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की जो व्यक्ती एखाद्या संपत्तीवर दीर्घकाळ ताबा ठेवतो आणि त्या संपत्तीचा मूळ मालक त्या ताब्यात विरोध करत नाही तर तो ताबा मिळवणारा व्यक्ती त्या संपत्तीचा कायदेशीर मालक ठरू शकतो। हा निर्णय मालमत्ता वाद, भाडेकरूंचे अधिकार आणि मालकी हक्क स्पष्ट करण्यासाठी महत्त्वाचा आहे। भाडेकरू मालकी हक्क मिळवू शकतो का? भारतात 1963 मध्ये मंजूर करण्यात आलेल्या लिमिटेशन कायद्याअंतर्गत एक महत्त्वाचा नियम आहे जो प्रतिकूल ताबा म्हणून ओळखला जातो। या निर्णयानुसार जर एखादी व्यक्ती कोणत्याही मालमत्तेवर 12 वर्ष सलग ताबा ठेवते आणि मूळ मालकाने त्या ताब्यात विरोध केला नाही तर ताबा ठेवणारी व्यक्ती त्या मालमत्तेचा कायदेशीर मालक ठरू शकते। कायदेशीर अटी: मालकाने 12 वर्षाच्या कालावधीत कोणताही विरोध दाखवला नसावा। ताबा ठेवणाऱ्या व्यक्तीने मालमत्तेचा नियमित वापर केला पाहिजे। त्या मालमत्तेशी संबंधित कर, पाणी किंवा वीज बिल इत्यादी नोंद भाडेकरूकडे असावी। जर वरील सर्व अटी पूर्ण झाल्या तर भाडेकरू त्या मालमत्तेचा कायदेशीर मालक होऊ शकतो। मालकांच्या हक्कावर परिणाम: संपत्ती भाड्याने देताना मालकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे। जर मालकाने दीर्घकाळ मालमत्तेची देखभाल केली नाही किंवा भाडेकरूने त्यावर कायमस्वरूपी ताबा ठेवला तर भाडेकरू त्या मालमत्तेचा हक्कदार होऊ शकतो। जर मालमत्तेचा ताबा घेतलेल्या व्यक्तीला 12 वर्षापर्यंत कोणी विरोध केला नाही तर त्या व्यक्तीला मालकी हक्क मिळू शकतो। मालमत्तेशी संबंधित कोणतेही कर, वीज बिल आणि पाण्याची बिल जर भाडेकरूने स्वतःच्या नावावर घेतले असतील तर त्या आधारावर त्याला मालकी हक्क मिळू शकतो। जर मालकाला मालमत्तेवर हक्क मिटवायचा असेल तर त्याला नियमितपणे भाड्याचे करार नोंदवून ठेवावे लागतील। सरकारी आणि खाजगी मालमत्तेवर नियम वेगळे: सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानुसार सरकारी आणि खाजगी मालमत्तेच्या बाबतीत वेगळ्या अटी लागू होतात। खाजगी मालमत्ता: जर एखाद्या व्यक्तीने खाजगी मालमत्तेवर 12 वर्ष ताबा ठेवला आणि मूळ मालकाने कोणताही विरोध केला नाही तर त्या व्यक्तीला त्या मालमत्तेचा कायदेशीर हक्क मिळू शकतो। सरकारी मालमत्ता: सरकारी जमिनी किंवा मालमत्तेवर 30 वर्ष ताबा ठेवूनही प्रतिकूल ताबा मान्य केला जाणार नाही। सरकारी मालमत्ता जप्त करण्याचा कोणालाही अधिकार नाही। 2014 मधील निर्णय उलटला: 2014 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रतिकूल ताबा संकल्पनेला नाकारले होते। त्यावेळी न्यायालयाने स्पष्ट केले होते की कोणत्याही व्यक्तीला फक्त ताब्याच्या आधारावर मालकी हक्क मिळणार नाही। मात्र नवीन निर्णयानुसार जर 12 वर्ष सलग ताबा ठेवल्यास आणि मालकाने कोणताही विरोध केला नाही तर ताबा ठेवणाऱ्या मालकी हक्क मिळेल। नवीन निर्णयामुळे 12 वर्ष ताबा ठेवणाऱ्या व्यक्तीला कायदेशीर मान्यता मिळेल। या निर्णयामुळे मालकी हक्क आणि भाडेकरूंच्या ताब्यातील संपत्तीविषयी कायदे अधिक स्पष्ट झाले आहेत। लिमिटेशन कायदा 1963 मधील लिमिटेशन कायद्यानुसार खालील गोष्टी स्पष्ट केल्या आहेत। पहिले आहे खाजगी मालमत्तेच्या बाबतीत ताब्यांचा कालावधी, हा 12 वर्ष असेल। दुसरे आहे सरकारी मालमत्तेच्या बाबतीत ताब्यांचा कालावधी, हा 30 वर्ष असेल। तर तिसरे आहे 12 किंवा 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मूळ मालकाने मालकी हक्क मिळवण्यासाठी कोर्टात दाद मागण्याचा अधिकार राहणार नाही। मालमत्तेचे संरक्षण कसे करावे: भाडेकरूला घर देताना कायमस्वरूपी करार न करता 11 महिन्यांचा भाडे करार करणे फायदेशीर ठरते। करारामध्ये भाड्याची रक्कम, मुदत आणि भाडेकरूच्या जबाबदाऱ्यांचा स्पष्ट कराव्यात। 11 महिन्यानंतर करार नूतनीकरण केल्यास भाडेकरूला दीर्घकालीन ताबा मिळणार नाही। मालमत्तेची नियमित देखभाल आणि नोंद ठेवणे आवश्यक। सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा अर्थ काय? जर एखाद्या व्यक्तीने 12 वर्ष सलग एखाद्या संपत्तीवर ताबा ठेवला आणि मालकाने कोणताही विरोध केला नाही तर त्या व्यक्तीला मालकी हक्क मिळेल। मालकाने आपल्या मालमत्तेच्या ताब्यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे, अन्यथा भाडेकरू कायदेशीर हक्क गाजवू शकतो। मालकी हक्क आणि भाडेकरूंच्या अधिकारांमध्ये स्पष्टता आल्यामुळे संपत्तीत वाद टाळण्यास मदत होईल।
तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.